हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात आपण? आय होप सर्वजण आनंदित आहात, मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 12वीचा जो 8वा चॅप्टर आहे, ज्याचं नाव आहे वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स, म्हणजेच उत्कृष्टतेकडे वाटचाल. हा जो चॅप्टर आहे याचं आपण काय करणार आहोत, लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची सूचना की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स या पाठाचं जे काही आईस ब्रेकर आणि ब्रेनस्टॉर्मिंग आहे यांची सुद्धा लिंक मी त्यात दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही यांची प्रश्न उत्तरं काय करू शकता तर चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. चला तर आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स या चॅप्टरला लाईन बाय लाईन वर्ड टू वर्ड समजून घ्यायला. वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स या पाठाचं लिखाण हे अच्युत गोडबोले यांनी केलं आहे. त्यांचा जन्म 1950 साली झाला. तर त्याचबरोबर काय माहिती दिली आहे, थोडीशी बायोग्राफी दिलेली आहे अच्युत गोडबोले लेखकांबद्दल, ती समजून घेऊया. ओके, काय दिलं याच्यामध्ये, अच्युत गोडबोले इज वेल नोन फॉर हिज रायटिंग्स इन मराठी अँड इंग्लिश. ते खास ओळखले जातात किंवा ते प्रसिद्ध आहेत कशासाठी, त्यांनी जे रायटिंग केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे कशामध्ये, मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये, त्यासाठी ते खास ओळखले जातात. ही इज अ प्रोलिफिक रायटर इन व्हेरियस जानर्स म्हणजे शैली, and has produced numerous original works as well as adaptations of works from other languages into Marathi. त्यांनी खूप असं विपुल असं लिखाण केलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारच्या शैलींमध्ये. आणि हॅज प्रोलिफिक म्हणजे विपुल खूप जास्त, अँड हॅज प्रोड्यूस्ड न्यूमरस ओरिजिनल वर्क्स, नवीन नवीन असे ओरिजिनल वर्क्स त्यांनी, म्हणजे खूप ओरिजिनल असं वर्क, म्हणजे त्यांनीसुद्धा काही नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं लिहिलेली आहेत. ओके, पुष्कळसे. ॲज वेल ॲज त्याचबरोबर अडॅप्टेशन्स ऑफ वर्क्स फ्रॉम अदर लँग्वेजेस इन टू मराठी. त्याचबरोबर अडॅप्टेशन्स म्हणजे रूपांतर. ओके, जे काही इतर भाषेत लिहिले गेलेली पुस्तकं आहेत त्यांचं त्यांनी काय केलं तर मराठीमध्ये रूपांतर केलेलं आहे. हिज रायटिंग स्टाईल इज इन्फॉर्मेटिव्ह. त्यांची जी काही रायटिंग स्टाईल आहे, लिखाणाची शैली आहे ती कशी तर इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे कशी तर माहितीपूर्ण किंवा बोधप्रद अशी त्यांची ती रायटिंग स्टाईल आहे, शैली आहे. अँड येट व्हेरी इन्फॉर्मल आणि येट व्हेरी इन्फॉर्मल, आणि ती कशी आहे तर इन्फॉर्मल म्हणजे कशी तर फ्रेंडली, अनौपचारिक स्वरूपाची त्यांची ती लिखाणशैली आहे. ही बिकेम अ केमिकल इंजिनियर फ्रॉम IIT मुंबई 1972. 1972 साली ते IIT मुंबईमधून काय झाले होते तर केमिकल इंजिनियर झाले होते. अँड हेडेड टॉप मॅनेजमेंट पोझिशन्स इन कंपनीज ऑफ ग्रेट रिप्यूट. आणि जे काही नामांकित अशा कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये ते टॉप मॅनेजमेंटला, म्हणजे जे काही मॅनेजमेंट असतं कंपन्यांचं त्यामध्ये ते टॉपला काय केलं जातं तर त्यांनी काम केलेलं होतं. पुढचा पॅराग्राफ सांगतो आहे दिस ॲटोबायोग्राफिकल स्केच. आता हा जे की आत्मचरित्रात्मक अशा प्रकारचं लिखाण त्यांचं आहे, पेन बाय अच्युत गोडबोले, जे अच्युत गोडबोले यांनी लिहिलेलं आहे. डिपेक्ट्स हिज जर्नी फ्रॉम अ मिडल क्लास स्कूल बॉय टू अ फेमस रायटर. म्हणजे या चॅप्टरमधून तुम्ही बघणार आहात की त्यांचं एक ॲटोबायोग्राफिकल स्केच आहे, म्हणजे आत्मचरित्रात्मक अशा प्रकारचं हे लिखाण आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की अच्युत गोडबोले यांनी काय केलं आहे तर काय सांगितलेलं आहे, त्यांची मिडल क्लास स्कूल बॉय, म्हणजे ते कसे मिडल क्लास स्कूल बॉय होते आणि कशाप्रकारे एक फेमस परिचित असे नामांकित असे रायटर झाले, हा सगळा प्रवास त्यांनी या चॅप्टरमध्ये सांगितलेला आहे. ही वॉज अ सक्सेसफुल जनरल मॅनेजर ऑफ पाटणी कम्प्युटर सिस्टीम. ते एक सक्सेसफुल जनरल मॅनेजर होते पाटणी कम्प्युटर्स सिस्टीमचे. ही हेडेड मेनी अदर रेप्युटेड कंपनीज. बऱ्याचशा वेगळ्या प्रकारच्या नामांकित अशा कंपनीमध्ये त्यांनी काय केलं तर मॅनेजमेंटमध्ये काम केलं आहे. अँड लेटर बिकेम अ फेमस रायटर, आणि नंतर ते काय झाले तर एक नामांकित असे लेखक झाले. द प्रेझेंट राईटअप, आता जे काही सध्या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत, डिस्कस हिज क्वेस्ट फॉर एक्सलन्स. तर यामध्ये आपण बघणार आहोत की त्यांनी कशाप्रकारे त्यांची धडपड होती कशासाठी तर एक्सलन्स म्हणजे काय तर उत्कृष्ट बनण्याची त्यांची काही धडपड आहे ती आपल्याला दिसून येते. पाठलाग कशा प्रकारे केली त्याला एक्सलन्सचा ते आपण बघणार आहोत. हाऊ ही डेव्हलप्ड अ थर्स्ट फॉर नॉलेज, आणि त्यांनी स्वतःमध्ये कशाप्रकारे थर्स्ट म्हणजे तहान कशी ती, किंवा आपण तिथं अर्थ घेणार आहोत तीव्र आवड, कशाप्रकारे त्यांनी एक आवड निर्माण केली नॉलेजची, ज्ञान घेण्याची, कशामध्ये त्यांनी स्वतःमध्ये ती डेव्हलप केली हे आपण बघणार आहोत. ही डिस्कसेस ॲट लेंथ द इंग्रेडियंट्स म्हणजे घटक, इसेन्शियल्स म्हणजे आवश्यकता, ऑफ सक्सेस. त्यांनी
डिस्कस केलेला आहे. कशाची गरज तर सक्सेस, त्याचबरोबर त्याचे घटक कुठले असतात, कुठल्या प्रकारचं यश मिळवण्यासाठी, ते सर्व या गोष्टी त्यांनी या चॅप्टरमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. अँड द वेज टू अचीव इट, आणि काय मार्ग आहे सक्सेस यश मिळवण्याचा हे सुद्धा त्यांनी या चॅप्टरमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत तर चॅप्टरला डिटेलमध्ये काय करणार आहोत समजून घेणार आहोत. चला तर मग आता डिटेलमध्ये चॅप्टरला समजून घ्यायला सुरुवात करूया. चॅप्टरला सुरुवात करतो आहे आपण. वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स, उत्कृष्टतेकडे वाटचाल. बघा काय दिलं आहे सुरुवातीला. आय हॅड अ सिम्पल अपब्रिंगिंग, माझं जे बालपण होतं ते अगदी साध्या वातावरणात गेलं. अपब्रिंगिंग म्हणजे बालपण, ओके. सिम्पल म्हणजे साधं. वी वर अ लोअर मिडल क्लास फॅमिली, आणि त्याचं लेख इथे सांगतो आहे की आमचं कुटुंब कसं होतं तर मध्यमवर्गीय कुटुंब होतं. आवर 300 स्क्वेअर फूट हाऊस डिड नॉट इवन हॅव बेसिक अम्युनिटीज, आणि लेखक सांगतो की आमच्या घरामध्ये 300 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे बेसिक अम्युनिटीज, बेसिक म्हणजे काय तर मूलभूत सुविधा, जसं की फॅन, रेफ्रिजरेटर, गीझर, डायनिंग टेबल किंवा गॅस, या सगळ्या बेसिक अम्युनिटीज मूलभूत सुविधा ह्या त्यांच्याकडे नव्हत्या त्यांच्या 300 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये. लिव्ह अलोन अँड एअर कंडिशनर ऑर अ कार, आणि कार असेल किंवा मग ज्याला पण एअर कंडिशनर हे तर दूरचीच गोष्ट आहे. या बेसिक अम्युनिटीजसुद्धा त्यांच्याकडे नव्हत्या, तर एअर कंडिशनर असेल किंवा कारसुद्धा त्यांच्याकडे नव्हत्या. इट वॉज ओनली वेन आय एंटर्ड द कॉलेज दॅट आय गॉट अ वॉच. लेखक म्हणतात की मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा मला काय मिळालं तर घड्याळ मिळालं. आय गॉट अ वॉच, वॉच म्हणजे घड्याळ. अँड वी गॉट अ डायनिंग टेबल, आणि आम्हाला घरामध्ये काय मिळालं तर डायनिंग टेबल मिळालं. अँड अ गॅस स्टोव ॲट होम, आणि घरामध्ये त्यांच्या गॅस स्टोव आला जेव्हा ते कॉलेजला गेले तेव्हा. नेव्हरथलेस कल्चरली आय हॅड अ रिच चाइल्डहूड, असं असलं तरीही, नेव्हरथलेस असं असलं तरीही, कल्चरली सांस्कृतिकदृष्ट्या, आय हॅड अ रिच चाइल्डहूड, माझं जे बालपण होतं ते कसं होतं तर रिच, समृद्ध होतं. आता ते असं का बरं म्हणतायत त्यांचं बालपण समृद्ध होतं, त्याच्याची कारणं आता खाली दिलीत बघा. पोएट्स लाईक विदा करंदीकर, कवी जसं की विदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, वसंत बापट यूज टू विजिट आवर होम. आता हे जे काही नावाजलेले कवी होते त्या काळचे ते काय व्हायचे तर आमच्या घरी येत असत. कुठले कुठले कवी? विदा करंदीकर, मंगेश पाडगावकर आणि वसंत बापटसारखे कवी. अँड फॉर अवर्स आय कुड लिसन टू द डिस्कशन्स अबाउट पोएट्री अँड लिटरेचर मराठी अँड इंग्लिश, आणि त्या घरात येऊन त्या कवींचं जी काही चर्चा व्हायची, म्हणजे ही कवी त्यांच्या घरात यायची आणि मराठी असेल इंग्रजी या साहित्य किंवा कविता याविषयी त्याची चर्चा लेखकाला ऐकायला मिळायची. तासनतास मला ती चर्चा ऐकायला मिळायची. कशाबद्दल तर मराठी आणि इंग्लिश साहित्य असेल किंवा मग पोएट्री असेल त्या संदर्भात. दी यूज टू टॉक अबाउट केशवसूत, मर्ढेकर, त्यानंतर शेक्सपियर, चार्ल्स डिकेन्स अँड थॉमस हार्डी. आता ते सर्व जे कवी एकत्र यायचे ते कोणाबद्दल चर्चा करायचे तर म्हणजे ते कोणाबद्दल बोलत असे? केशवसूत, मर्ढेकर, शेक्सपियर, चार्ल्स डिकेन्स आणि थॉमस हार्डीबद्दल ते बोलत असत. आय डिड नॉट फुली अंडरस्टँड देअर डिस्कशन इन डेप्थ, मला त्यांची जी काही चर्चा आहे ती मला पूर्ण सखोलपणे समजत नसे. डेप्थ म्हणजे सखोलपणे, डिस्कशन म्हणजे चर्चा. बट आय वॉज इमेन्सली इम्प्रेस्ड, परंतु मी कसं व्हायचं तर खूप भारावून जात असे किंवा भारावून जात होतो. वी ऑल्सो वर लकी टू हॅव पंडित कुमार गंधर्व, पंडित भीमसेन जोशी अँड पंडित जसराज विजिट अवर प्लेस अँड टॉक अबाउट इंडियन म्युझिक टिल लास्ट नाईट अँड समटाईम्स डाऊन. आणखीन एक महत्त्वाची बाब ते सांगतात की आम्ही भाग्यवान होतो की जसं की पंडित कुमार गंधर्व असतील, त्यानंतर पंडित भीमसेन जोशी असतील किंवा पंडित जसराज, ते सुद्धा काय व्हायचे त्यांच्या घरी भेट देत होते आणि रात्री उशिरापर्यंत किंवा कधी कधी तर सकाळ होईपर्यंत, पहाटेपर्यंत ते काय करायचे तर संगीताबद्दल काय करत होते तर चर्चा करत होते. दिस इज हाऊ अँड वाय आय डेव्हलप्ड माय इंटरेस्ट इन लिटरेचर अँड म्युझिक ड्युरिंग माय स्कूल डेज. आणि यामुळेच किंवा मग अशा ह्या सर्व म्हणजे यामुळेच याचे मग हे त्यांची जी काही साहित्य असेल किंवा संगीत असेल याविषयी त्यांची जी काही आवड निर्माण झाली कशापासून, शाळेपासून, तर याच्यामागची कारणं हे लोक होते की हे त्यांच्यासोबत बसायची किंवा त्यांची चर्चा ऐकायला लेखकाला मिळत होती. त्यामुळेच त्यांचा साहित्य आणि म्युझिकमध्ये काय झाला होता तर शाळेपासूनच इंटरेस्ट निर्माण झालेला होता. आय डिड नॉट अँड इवन टुडे डोंट अंडरस्टँड द ग्रामर ऑफ म्युझिक. आता लेखक इथं म्हणतोय की संगीताचं जे व्याकरण आहे मला तेव्हाही समजत नव्हतं आणि आताही समजत
नाही. बट आय बिगन टू लव्ह इट ट्रिमेंडसली सिन्स देन. पण तरीही मी तेव्हापासून त्यावर प्रचंड असं प्रेम करू लागलो होतो. आता या जे काही साईडचे प्रश्न आहेत याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्यावर जाऊन तुम्ही आईस ब्रेकर असेल, हे काही मार्जिन क्वेश्चन्स असतील, त्याचबरोबर ब्रेन स्ट्रॉमिंग असतील, यांची प्रश्न उत्तरं तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. एक्सप्लेनेशन सहित तुम्हाला मी ते त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आय बटनवर सुद्धा आहे, त्यावर जाऊन तुम्ही सगळे अभ्यासू शकता. चला आता पुढच्या पॅराग्राफमध्ये काय दिलेलं आहे ते बघूया. मोस्ट ऑफ द टाइम्स, बऱ्याच वेळा, द टॉपिक्स ऑफ डिस्कशन ॲट आवर होम वर अबाउट म्युझिक, लिटरेचर, पेंटिंग, स्क्रिप्चर्स एक्सेट्रा. बऱ्याचशा वेळा काय व्हायचं, आमच्या घरी जे काही विषय चर्चिले जायचे त्यामध्ये संगीत असेल, साहित्य असेल, ओके, चित्रकला, स्क्रिप्चर म्हणजे शिल्पकला, या संदर्भात काय व्हायची तर चर्चा व्हायची, हे विषय तिथे असत होते. आय कुड लिसन द डिस्कशन्स अबाउट वॅन गॉग्स, त्यानंतर मोझार्ट अँड मायकल अँजेलो, ओके, एक्सेट्रा. आणि यातून काय व्हायचं तर मला वॅन गॉज, मोझार्ट किंवा मग मायकल आणि त्याचबरोबर मायकल अँजेलो यांच्याबद्दलसुद्धा चर्चा ऐकायला मिळाल्या. इट वॉज बिकॉज ऑफ सच मिलिव्ह अराउंड मी दॅट आय हॅड फर्म बिलीफ विच आय स्टील होल्ड दॅट ऑल आर्ट्स आर इक्वली इफ नॉट मोर इम्पॉर्टंट इन आवर लाईफ दॅट सायन्स ऑर टेक्नॉलॉजी. हे जे की माझं सभोवतालचं वातावरण होतं, जे कलेला सपोर्ट करणारं होतं, या वातावरणात वाढल्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, ओके, सायन्स असेल किंवा मग तंत्रज्ञान असेल, या सर्वांइतकंच काय तर कलासुद्धा महत्त्वाच्या आहेत. मग कुठल्या कुठल्या कला, संगीत असेल, साहित्य असेल, चित्रकला असेल, शिल्पकला असतील, यासुद्धा काय तर यांचासुद्धा खूप महत्त्वाचा आपल्या आयुष्यावर काय असतं तर महत्त्वाचं स्थान असतं असं लेखकाला समजलं, कारण त्या प्रकारचं वातावरण त्याला तिथे मिळत होतं. आय हॅड लर्न फ्रॉम माय चाइल्डहूड दॅट मनी डज नॉट मीन एव्हरीथिंग इन लाईफ. मी लहानपणीपासूनच शिकलो होतो की पैसाच काय नाही तर सर्व काही नाही. इट इज नेसेसरी, तो महत्त्वाचा आहे. बट इफ ॲट ऑल देर इज समथिंग विच इनरिचेस अवर लाईव्स अँड पुट्स मिनिंग टू अवर एक्झिस्टन्स, इट इज आर्ट, म्युझिक अँड लिटरेचर. किती छान वाक्य बघा. पैसा सर्व काही नाही, तो आवश्यक आहे, परंतु आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी, आपलं आयुष्य इनरिच म्हणजे काय, समृद्ध करणे, आपलं जगणं काय करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी किंवा मग त्याला अस्तित्व देण्यासाठी, एक्झिस्टन्स देण्यासाठी आपल्या जीवनाला काय गरजेचं आहे तर आर्ट्स, कला, म्युझिक म्हणजे संगीत आणि लिटरेचर म्हणजे साहित्य, या सगळ्या गोष्टी काय आहेत तर खूप महत्त्वाच्या असतात. दिस इज नॉट टू से दॅट आय डिड नॉट लाईक सायन्स ऑर मॅथमॅटिक्स. याचा अर्थ असा नाही की मला विज्ञान किंवा मग गणित आवडत नव्हतं. इनफॅक्ट खरं तर आय लव्ड दिस सब्जेक्ट, हे विषय मला खूप आवडत होते. हाऊएवर, मात्र आय डीड नॉट स्टडी देम ओनली फॉर स्कोरिंग मॅक्झिमम मार्क्स इन द एक्झामिनेशन. खरं तर किंवा मात्र केवळ परीक्षेत उत्तम गुण मिळवण्यासाठीच मी त्या विषयांचा अभ्यास केला नव्हता. आय यूज टू स्टडी दिस सब्जेक्ट्स ऑर एनी सब्जेक्ट फॉर दॅट मॅटर फॉर इट्स इनहेरिटंट ब्युटी. या विषयांचा किंवा मग इतर कुठल्याही विषयांचा जो अभ्यास मी करत होतो त्यामागचा उद्देश काय होता तर त्यातलं जे की उपजत असं सौंदर्य आहे, इनहेरंट ब्युटी, उपजत जे सौंदर्य आहे ते जाणून घेण्यासाठी मी त्या विषयांचा अभ्यास करत होतो. आय फाउंड न्यूटन्स लॉ ऑफ मोशन ब्युटिफुल अँड पायथागोरियन थेरम एलिगंट. न्यूटनचा जो की लॉ आहे, लॉ ऑफ मोशन आहे, तो मला सुंदर वाटतो, तर पायथागोरसचा जो सिद्धांत आहे तो मला आकर्षक, एलिगंट म्हणजे काय आकर्षक मला तो वाटतो. I loved solving problems of physics and mathematics of 9th standard when I was in 7th standard. Not to show off, but just because I used to get involved in solving them. 7वीत असतानाच मला 9वीचे जे काही भौतिकशास्त्र, फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स गणिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवायला आवडत असे. आता नॉट टू शो ऑफ म्हणजे दिखावा करण्यासाठी किंवा स्वतःची प्रौढी मिरवण्यासाठी नाही, तर काय म्हणतात ते आय यूज टू गेट इन्वॉल्व इन सॉल्विंग देम, कारण ते सोडवण्यात मी खरोखरच गुंतून जात असे. आय यूज टू लव प्रॉब्लेम सॉल्विंग, मला प्रश्न सोडवायला आवडत असे. अँड यूज टू एन्जॉय फाइंडिंग आउट द मोस्ट इलिगंट मेथड ऑफ सॉल्विंग देम, आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वात आकर्षक पद्धत शोधायला मला जास्त मजा येत होती किंवा मजा येत असे. ऑब्वियसली दिस प्रॉब्लेम्स वर नॉट अ पार्ट ऑफ द करिक्युलम, अर्थातच हे प्रश्न माझ्या अभ्यासक्रमाचे भाग नव्हते. बट आय एन्जॉयड द होल प्रोसेस, परंतु ही सर्व जी काही प्रोसेस आहे
ही जी की सर्व प्रक्रिया आहे त्याचा मी आनंद घेत असे. दिस ॲटिट्यूड ऑफ लुकिंग बियॉन्ड मार्क्स ऑर एक्झामिनेशन अँड टू सीक जॉय इन सॉल्विंग एनी चॅलेंजिंग प्रॉब्लेम helped me to develop a problem solving attitude which came handy when I appeared for my IIT entrance. ओके, इथं काय म्हणतोय तो लेखक की परीक्षा किंवा मग गुण यांच्या पलीकडे पाहण्याची ते त्याच्यामध्ये वृत्ती आलेली होती. त्याचबरोबर कोणत्याही आव्हानात्मक प्रश्नांचं जे काही निराकरण करण्यातला आनंद त्याला मिळवण्याची त्याच्याकडे एक वृत्ती आली होती किंवा स्वभाव त्याचा झाला होता. त्याचा फायदा कसा झाला म्हणतोय ते इट डेव्हलप्स अ प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड. याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक समस्या निराकरण किंवा प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड, समस्या निवारण जी काही वृत्ती आहे ती त्यांना जोपासण्यात मदत झाली होती असं इथे लेखक म्हणत आहे. विच केम हँडी वेन आय ॲपियर फॉर माय IIT एंट्रन्स. ओके, आणि त्याचा फायदा किंवा तिचा फायदा कुठं झाला तर त्यांना IIT प्रवेशासाठी झाला असं ते म्हणत आहे. बिकॉज कारण काय आहे, कसा फायदा झाला, कारण त्याच्यामागचं दिस एक्झाम इज कम्प्लिटली बेस्ड ऑन युअर प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटी. कारण ती जी परीक्षा आहे ती पूर्णतः आपली जी काही समस्या सोडवण्याची क्षमता आहे ओके त्याच्यावरती बेस होती. अँड द ॲबिलिटी त्याचबरोबर अजून कशावर डिपेंड होती तर अँड द ॲबिलिटी टू थिंक नॉट ओनली लॉजिकली बट क्विकली अँड रॅपिडली. त्याचबरोबर ती परीक्षा जी होती ती केवळ तार्किक नव्हे तर काय जलद आणि वेगाने विचार करण्याच्या क्षमतेवरती आधारित होती किंवा मग असे. I scored 100% marks in mathematics in almost all the examination that I appeared for from my first standard until IIT, bearing only a few times. इयत्ता पहिलीपासून ते IIT पर्यंत काही अपवाद वगळले तर पहिलीपासून तर IIT पर्यंत जवळपास सर्व परीक्षांमध्ये मी गणित विषयामध्ये 100% गुण मिळवले होते असे ते लेखक म्हणत आहेत. I stood 16th in the SSC board. At that time the examination was for the whole Maharashtra including Nagpur, and I stood first in the university in all subjects put together. इथे काय म्हणता येते की SSC परीक्षेत मी बोर्डामध्ये 16वा आलो होतो. ॲट दॅट टाईम त्यावेळी दिस एक्झामिनेशन वॉज फॉर द होल ऑफ महाराष्ट्र. त्यावेळी ही जी परीक्षा होती ती नागपूरसह सर्व महाराष्ट्रात घेतली जायची इन्क्लुडिंग नागपूर. काय म्हणताय अँड आय स्टूड फर्स्ट इन द युनिव्हर्सिटी इन ऑल सब्जेक्ट्स पुट टुगेदर. त्याचबरोबर ते म्हणतात की सर्व विषयामध्ये विद्यापीठात प्रथम क्रमांक त्यांनी मिळवला होता. दोज डेज यू कुड गेट अन ॲडमिशन इन टू IIT विदाउट द एंट्रन्स टेस्ट इफ यू हॅड सेक्युअर्ड द फर्स्ट रँक इन युनिव्हर्सिटी. त्या काळी काय होतं तर जर तुम्ही विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांकावर असाल तर काय व्हायचं तर तेव्हा प्रवेश परीक्षेसाठी म्हणजे IITसाठी जी काही प्रवेश परीक्षा द्यावी लागत होती ती न देतासुद्धा IITमध्ये प्रवेश मिळू शकत होता. देअरफोर पहिला रँक त्यांचा आलेला होता ओके. त्याच्यामुळे त्यांना ते बिना एंट्रन्स एक्झाम देतासुद्धा त्यांना काय मिळत होतं IITमध्ये ॲडमिशन मिळत होतं. देअरफोर आय डिड नॉट हॅव टू ॲपियर फॉर द एंट्रन्स टेस्ट टू गेट ॲडमिशन इन टू IIT. ओके, त्यामुळं IITत प्रवेश घेण्यासाठी मला परीक्षेत बसायची गरज नव्हती. परंतु नो बडी इन सोलापूर टोल्ड मी अबाउट इट. परंतु सोलापूरमधील कोणी त्यांना त्याबद्दल सांगितलं नाही. फॉर आय डाऊट इफ एनीबडी इन सोलापूर इवन न्यू अबाउट धिस रूल. ओके, कारण सोलापुरातील कोणालाही या नियमाबद्दल माहिती नव्हती. देअरफोर त्यामुळे I appeared for the entrance examination and I secured a very good rank in the same. त्यामुळे मी प्रवेश परीक्षेस बसलो आणि उत्तम रँकही मिळवला. ओके, आय वॉज क्वाईट हॅपी गेटिंग इन टू IITमध्ये प्रवेश घेताना मी खूप खुश होतो. बट माय जॉय वॉज शॉर्ट लाईव्ड. परंतु माझा जो आनंद होता तो फार काळ टिकला नाही. At Solapur, I had not seen any building which was more than 3 storied. सोलापूरमध्ये मी 3 मजल्यांपेक्षा अधिक उंच इमारत पाहिली नव्हती. मुंबई हाऊएव्हर वॉज फुल ऑफ स्कायक्रॅपर्स. स्कायक्रॅपर म्हणजे काय तर गगनचुंबी अशी इमारत. परंतु मुंबईमध्ये त्यांनी काय केली तर इमारती म्हणजे गगनचुंबी अशी इमारत त्यांनी बघितली होती. म्हणजे खूप अशा मोठ्या मोठ्या इमारती तिथे होत्या. ॲट IITमध्ये most of the students and professor used to converse in English, whereas my English was very poor.
आता IITमध्ये काय कंडिशन होती ती, बहुतेक विद्यार्थी असतील किंवा प्राध्यापक असतील ते इंग्रजीमध्ये बोलत होते आणि लेखक म्हणतायत की माझी जी इंग्रजी होती फार वाईट होती. आय हॅड माय एंटायर एज्युकेशन इन मराठी, माझं पूर्ण शिक्षण हे मराठीत झालं होतं. माय स्पोकन इंग्लिश वॉज क्वाईट पथेटिक, माझं जे इंग्लिश बोलणं होतं ते कसं होतं, खूप दयनीय होतं. पथेटिक म्हणजे खूप वाईट, दयनीय असं इंग्लिश ते बोलत होते. नॉट ओनली डिड आय a very weak vocabulary but my pronunciation also was terrible and my construction of English sentences very awkward to say the least. माझा आता वोकॅबलरी म्हणजे काय, शब्दसंग्रह, माझा शब्दसंग्रह तर तोडकाच होता, परंतु उच्चार म्हणजे जे प्रोनाऊन्सिएशन होते ते सुद्धा कसे होते तर भयंकर, टेरिबल म्हणजे भयंकर होते. अँड माय कन्स्ट्रक्शन ऑफ इंग्लिश सेंटेन्सेस व्हेरी ऑकवर्ड टू से ॲट लिस्ट, आणि वाक्यरचना देखील कशी होती तर अगदी विचित्र अशा प्रकारची इंग्लिशची होती असं लेखक म्हणत आहेत. ड्यू टू ऑल दिस, या सगळ्यांमुळं आय वॉज फिलिंग क्वाईट लोनली अँड टेरिफाईड इन मुंबई इन जनरल अँड IIT इन पर्टिक्युलर. आणि या सगळ्यामुळं काय झालं तर मला एकूणच मुंबईत आणि विशेषतः कुठे तर IITमध्ये एकटं लोनली म्हणजे एकटं आणि टेरिफाईड म्हणजे काय तर भीतीदायक वाटत होतं. आय had developed an inferiority complex and wanted to run away from IIT and even Mumbai. आणि या सर्वांमुळे माझ्यामध्ये काय झाला होता तर न्यूनगंड निर्माण झाला होता. इन्फेरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे काय तर न्यूनगंड, स्वतःला कुठेतरी कमी लेखण्याची स्थिती, तर ती स्थिती त्याच्याकडे आली होती, न्यूनगंड त्याच्यामध्ये तयार झाला होता. अँड वॉन्टेड टू रन अवे फ्रॉम IIT अँड इवन मुंबई, आणि या सर्वांमुळे IIT किंवा मुंबईपासून दूर पळून जावं असं त्यांना वाटत होतं. वन डे, एके दिवशी, I was sitting at my mess table in the hostel sipping tea when a senior guy came and sat on the chair adjacent to me. एके दिवशी काय झालं तर मी हॉस्टेलमध्ये, लेखक म्हणतात की मी हॉस्टेलमध्ये मेसच्या टेबलवर चहा पीत बसलो होतो. आय वॉज सिटिंग ॲट माय मेस टेबल, आणि ते चहा पीत तिथे बसले होते. अ सिनियर गाय केम अँड सॅट ऑन द चेअर ॲडजस्टंट टू मी. तेव्हा एक सिनियर मुलगा, त्यांचा जो सिनियर असेल तो त्यांच्या शेजारी येऊन खुर्चीवर येऊन बसला. ओके, ही वॉज अ कॉन्व्हेंट एज्युकेटेड गाय विथ फेअरली सॉफिस्टिकेटेड इंग्लिश, ॲट लीस्ट स्पोकन ऑर कॉलक्वेल इंग्लिश. तो बऱ्यापैकी असा इंग्लिशमध्ये सफाईदारपणे तो बोलत होता. ओके, कॉन्व्हेंट, चांगल्या प्रकारे इंग्लिश तो बोलत होता, म्हणजे चांगल्या प्रकारचं वर्चस्व त्याचं इंग्लिश या सब्जेक्टवर होतं किंवा चांगल्या प्रकारे तो बोलत होता. ओके, आणि असं वाटत होतं की निश्चितच काय तर कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला होता, त्याच्या बोलण्यानंतर वाटत होतं. ओके, सॉफिस्टिकेटेड, एकदम चांगल्या प्रकारची तो इंग्लिश बोलत होता. ही वॉज अ बिट ॲरोगंट अँड वॉन्टेड टू पुल माय लेग्स. तो जरा गर्विष्ठ, ॲरोगंट म्हणजे गर्विष्ठ तो होता, आणि पुल माय लेग म्हणजे मस्करी, एक उडवण्याची पद्धत ज्याला आपण म्हणतो, तो उडवण्याचा प्रयत्न करत होता किंवा त्याची मस्करी करू तो बघत होता. He tried to engage in some conversation with me and started pointing out errors in just about every sentence or everything that I said. तो माझ्याशी संभाषण करू लागला, कन्व्हर्सेशन म्हणजे संभाषण करू लागला, आणि जवळपास प्रत्येक वाक्यात किंवा मी म्हटलेल्या प्रत्येक गोष्टी तो चुका काढू लागला होता. आफ्टर अबाउट 5 minutes ही वॉक्ड अवे आफ्टर इन्सल्टिंग मी. साधारणतः 5 मिनिटांनी लेखकाचा अपमान करून तो तिथून निघून गेला होता. ओके, ही वॉक्ड अवे आफ्टर इन्सल्टिंग मी, माझा अपमान करू तो तिथून निघून गेला होता 5 मिनिटांनंतर. प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक सेंटेन्समध्ये तो चुका शोधत होता बरं का. आय फेल्ट एक्स्ट्रीमली ह्युमिलिएटेड अँड अपसेट. मला अत्यंत अपमानित आणि व्यथित झाल्यासारखं वाटलं. ॲज इट इज आय वॉज फिलिंग क्वाईट डिप्रेस्ड अँड डिफिडियंट. धिस इन्सिडेंट वॉज अ लास्ट स्ट्रॉ. ओके, आधीच मला खूप निराश आणि आत्मविश्वास खचल्यासारखं वाटलं होतं. ओके, एकदम डिप्रेस म्हणजे वाईट त्यांना वाटायचं, खचल्यासारखं त्यांना वाटायचं, त्यांचा कॉन्फिडन्सही कमी झालेला होता. ओके, डिपेंडेंट म्हणजे स्वतःला कुठं निराश ते झालेले होते. ओके, आणि हा जो इन्सिडेंट होता हा त्यामध्ये एक शेवटचं वर्मी लागणारा असा घाव तो सांगता येईल. आय वॉज ऑलमोस्ट ब्रोकन. मी पूर्णतः कोलमडून गेलो होतो. आय फेल्ट आउट ऑफ प्लेस देअर अँड लिटरली वॉन्टेड टू रन अवे टू सोलापूर दॅट व्हेरी मोमेंट. पूर्णतः कोलमडून गेलो होतो आणि मला तिथे परक्यासारखं वाटू लागलं होतं, आणि अक्षरशः त्याच क्षणी सोलापूरला पळून जावं असं वाटू लागलं होतं. हावेवर, मात्र, इट वॉज ओनली माय सेल्फ इस्टीम विच स्टॉप्ड मी. परंतु माझा जो स्वाभिमान आहे त्याने मला थांबवलं. सेल्फ इस्टीम म्हणजे स्वाभिमान, त्यांनी त्याला थांबवलं. सडनली, अचानकपणे, अ फिलिंग ऑफ
डिटर्मिनेशन अँड स्ट्रेंथ केम ओव्हर मी अँड ग्रिप्ड मी. अचानकपणे काय झालं तर एक दृढ निश्चय आणि सामर्थ्याच्या भावना त्यांच्यामध्ये आली आणि त्यांनी त्या भावनेने त्यांना काय केलं तर पकडून ठेवलं किंवा तिने पकड निर्माण केली त्या भावनेने डिटर्मिनेशन आणि स्ट्रेंथच्या. ओके, सामर्थ्याने दृढ निश्चय ज्याला आपण म्हणू शकतो. डिस्पाईट हेलिंग फ्रॉम सोलापूर, इफ आय कुड बी अ रँक होल्डर इन द स्कूल, कॉलेज अँड IIT विथ मेनी अवॉर्ड्स इन मॅथमॅटिक्स, देअर मस्ट बी समथिंग राईट विथ मी. आता त्यांच्या डोक्यात काय विचार आला, इफ आय कुड बी अ रँक होल्डर इन द स्कूल, स्वतःला काय म्हणतात ते सोलापूरचं असून देखील जर मी शाळा कॉलेज आणि IITमध्ये गणितातले अनेक पुरस्कार मिळवू शकतो. ओके, कुठे कुठे तर स्कूल कॉलेज आणि IIT विथ मेनी अवॉर्ड्स इन मॅथमॅटिक्स, देअर मस्ट बी समथिंग राईट विथ मी. ओके, तर माझ्यामध्ये नक्कीच काहीतरी खास असलं पाहिजेत. ओके, वाय शुड आय गिव्ह अप, मी का हार मानावी. अँड दॅट टू फॉर अ सिली अँड स्मॉल थिंग लाईक इंग्लिश, आणि तेही इंग्लिशसारख्या एका क्षुल्लक गोष्टीसाठी. आय वॉज नॉट टू गिव्ह अप एनी मोर अँड आय वॉज डिटरमाइंड टू फाईट बॅक. आणि काय झालं तर यापुढे मी हार मानणार नव्हतो आणि उलट मी या सर्व गोष्टींच्या विरोधात लढा देण्याचा निर्धार केला होता. डिटरमाइंड म्हणजे ठरवणे, निर्धार करणे, टू फाईट बॅक. ओके, आणि कुठल्या प्रकारचं गोष्टीपुढे मी हार मानणार नाही, मी असं ठरवलं होतं. ओके, आता पुढच्या पॅसेजमध्ये काय दिलं बघा. ॲज आय क्लाइंब द स्टेअर्स ऑफ माय हॉस्टेल रूम, माय प्लॅन वॉज रेडी इन माय माइंड. हॉस्टेलच्या खोलीच्या पायऱ्या चढताना माझ्या मनात योजना तयार झाली होती. Normally, most of us who are educated in vernacular languages such as Marathi think in Marathi before speaking in English, translate it in English, and then somehow try to speak out these translated English sentences in an extremely awkward fashion. Vernacular म्हणजे काय, नेटिव्ह लँग्वेज, रिजनल लँग्वेज. ओके, तर इथे काय म्हणतोय लेखक की नॉर्मली मोस्ट ऑफ अस हू आर एज्युकेटेड इन व्हर्नॅक्युलर लँग्वेज, मोस्ट ऑफ जे माझ्यासारखे आहेत ते शिक्षण घेतात त्यांच्या रिजनल लँग्वेजमध्ये आणि ते मराठीमध्येच विचार करतात आणि एखाद्यास इंग्लिश बोलायचे असेल तर ते काय करतात मराठीतून काय करतात तर इंग्लिशमध्ये वाक्य ट्रान्सलेट करतात. अँड देन समहाव ट्राय टू स्पीक आउट, आणि नंतर काय करतात तर ते इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात. ओके, ट्राय टू स्पीक आउट दिस ट्रान्सलेटेड इंग्लिश सेंटेन्सेस इन अन एक्स्ट्रीमली ऑकवर्ड फॅशन, आणि मग ते काय करतात तर भाषांतर करून इंग्रजी वाक्य अत्यंत विचित्र पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करतात. ओके, असं त्यांनी विचार केला. आय हॅड डिसाइडेड दॅट आय वूड डू नथिंग ऑफ दिस सॉर्ट. ओके, असं काही करायचं नाही हे मी ठरवलं होतं. आय वॉन्टेड टू अचीव एक्सलन्स, मला उत्कृष्टता प्राप्त करायची होती. दिस अर्ज टू एक्सेल इन एनिथिंग दॅट यू ट्राय टू डू हॅज बीन विथ मी सिन्स द चाइल्डहूड. आपण करीत असलेली कोणतीही गोष्ट उत्तम प्रकारे करण्याचा माझा जो लहानपणीपासूनचा आग्रह होता. वेदर आय वूड सक्सीड इन धिस ऑर नॉट, आय ऑलवेज सेट माय एम हाय. यश मिळो किंवा न मिळो, मी नेहमी माझी उद्दिष्ट उच्च ठेवतो. इन दिस केस टू, आणि या केसमध्ये सुद्धा, आय वॉन्टेड टू स्पीक एक्सलंट, एलिगंट अँड फ्लुएंट इंग्लिश. या केसमध्ये सुद्धा मला काय करायचं होतं तर एक उत्कृष्ट, एक्सलंट म्हणजे उत्कृष्ट, त्यानंतर एलिगंट प्रभावी, अँड फ्लुएंट एक चांगल्या प्रकारची इंग्लिश मला बोलायची होती असं मी ठरवलं होतं. द फर्स्ट थिंग आय डिड आय वॉज टू स्टार्ट रीडिंग इंग्लिश न्यूजपेपर अँड इंग्लिश नोवेल्स. सर्वात पहिली गोष्ट मी केली ती म्हणजे काय तर इंग्लिश वर्तमानपत्र आणि इंग्लिश कादंबऱ्या वाचायला मी सुरुवात केली. आय स्टडीड एप्टोलॉजी अँड फोनेटिक्स अँड स्टडीड द रूट्स ऑफ द वर्ड्स अँड हाऊ टू प्रोनाऊन्स दॅम. ओके, जे काही इटमॉलॉजी आहे, व्युत्पत्तीशास्त्र असेल किंवा फोनेटिक्स म्हणजे उच्चारशास्त्र असेल, या गोष्टींचा अभ्यास मी केला आणि जे काही शब्द आहेत त्या शब्दांची मूळ रूपं आणि त्याचे उच्चार कसे करायचे ते मी शिकलो. आय यूज टू स्टँड इन फ्रंट ऑफ द मिरर अँड प्रॅक्टिस स्पीकिंग, रिअलायझिंग माय मिस्टेक्स अँड करेक्टिंग देम माय सेल्फ ऑल द टाईम अँड इम्प्रूवायझिंग अँड इम्प्रूव्हिंग डे बाय डे. मी आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करू लागलो आणि माझ्या चुका समजून घेऊन स्वतःच त्या दुरुस्त करीत गेलो आणि दिवसेंदिवस माझ्या सुधारणा करीत गेलो. इम्प्रूव्हिंग डे बाय डे.
It took about 9 to 10 months, by which time I started feeling quite confident about speaking in English at length with anybody. आता कुणासोबत इंग्रजीमध्ये जे काही दीर्घकाळ संभाषण करण्याचा आत्मविश्वास येण्यासाठी मला जवळपास 9 ते 10 महिने लागले. माय फिअर हॅड व्हॅनिश अँड आय स्टार्टेड फिलिंग ॲट होम इन माय हॉस्टेल. माझी भीती नाहीशी झाली होती. व्हॅनिश म्हणजे दिसं नसतं किंवा नाहीसं होणं. अँड स्टार्टेड फिलिंग ॲट होम इन माय हॉस्टेल, आणि मला हॉस्टेलमध्ये घरच्यासारखं वाटू लागलं होतं. इन माय फ्युचर करिअर, माझ्या भावी कारकिर्दीमध्ये, आउट ऑफ 32 इयर्स इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फील्ड, जवळपास 32 वर्षे जे त्यांनी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीज किंवा मग इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच काय तर माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी घालवली, त्यापैकी या 32 वर्षापैकी आय वॉज द चीफ एक्झिक्युटिव्ह or managing director or head of software company with thousands of software engineers worldwide. तर या 32 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जगभरातील जवळपास हजारो सॉफ्टवेअर अभियंत्यांचा एक मुख्य कार्यकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर किंवा मग मॅनेजिंग डायरेक्टर, व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी काम बघितलं होतं. त्याचबरोबर सॉफ्टवेअर कंपनीमध्ये हेड म्हणून त्यांनी काम केलं होतं. ड्युरिंग दिस पिरियड आय हॅड टू गिव्ह सेव्हरल प्रेझेंटेशन्स or negotiate many contacts with the CEOs, directors or VPs in the US, UK and Australia. आणि या कालावधीत मला अमेरिका असेल, ब्रिटन किंवा मग ऑस्ट्रेलियामधील CEO संचालक असतील किंवा मग VPs असतील, त्यांच्यासमोर कित्येक प्रेझेंटेशन द्यावी लागली. अनेक अशा करारांवर चर्चा, निगोशिएट म्हणजे काय तर वाटाघाटी कराव्या लागल्या. आय वॉज ॲब्सोल्युटली, आता इथे सांगण्याचा उद्देश आहे की त्यांचं इंग्लिशवर कमांड इतकं झालं होतं की ते इंग्लंड, ऑस्ट्रेलिया त्याचबरोबर ब्रिटन असतील तिथल्या लोकांसोबत वाटाघाटी करू शकले, प्रेझेंटेशन देऊ शकले त्या CEOजला, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या CEOजला. आय वॉज ॲब्सोल्युटली ॲट एस ॲट दॅट टाईम, आणि हे मी अतिशय सहजपणे करू शकलो, कारण तितक्या प्रकारची चांगली कमांड त्यांनी इंग्लिशवर मिळवली होती. इट इज ओनली ड्यू टू द एफर्ट्स ॲट IIT, आता इथे एक्सप्लेनेशन दिलं बघा. इट इज ओनली ड्यू टू द एफर्ट्स ॲट IIT दॅट आय कुड साइन कॉन्ट्रॅक्ट्स over the millions of dollars worldwide and also run large global software companies. ओके, IIT मधल्या ज्या प्रयत्नांमुळेच मी जगभरातल्या कोट्यवधी डॉलर्सच्या करारांवर स्वाक्षऱ्या करू शकलो आणि मोठ्या जागतिक सॉफ्टवेअर कंपन्या देखील चालवू शकलो. ॲट IIT आय गॉट फेअरली गुड मार्क्स इन माय फर्स्ट 2 years. IITमध्ये पहिल्या 2 वर्षात मला बऱ्यापैकी चांगले गुण मिळाले. However, मात्र अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग हॅपन वाईल आय वॉज इन माय 3rd year. परंतु मात्र 3ऱ्या वर्षात असताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट घडली. काय घडली बघा ती. आय केम इन कॉन्टॅक्ट विथ अबाउट 15 to 20 एक्स्ट्रीमली ब्रिलियंट स्टुडंट्स, रिसर्चर्स, प्रोफेसर्स फ्रॉम IIT, TIFR अँड BARC. म्हणजेच आय केम इन कॉन्टॅक्ट, माझा संपर्क आला, मी संपर्कात आलो अतिशय हुशार विद्यार्थी, संशोधक, रिसर्चर्स म्हणजे संशोधक, प्रोफेसर्स म्हणजे प्राध्यापक. ते कुठले प्राध्यापक होते तर IIT, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, TIFR म्हणजे काय तर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च, तिथले विद्यार्थी असतील, रिसर्चर्स असतील किंवा मग प्रोफेसर्स असतील, त्यांच्या संपर्कात हे आले. BARC म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर, येथील जे काही स्टुडंट्स असतील, रिसर्चर्स असतील, प्रोफेसर असतील, यांच्या ते कॉन्टॅक्टमध्ये आले होते. दे इन्क्लुडेड टॉप रँकिंग स्टुडंट्स फ्रॉम IIT, विजिटिंग प्रोफेसर्स इन अमेरिकन युनिव्हर्सिटीज अँड very renowned mathematicians in the world and so on. ओके, त्यामध्ये काही IITमधील अव्वल नंबरचे विद्यार्थी होते, अव्वल नंबर मिळवलेले विद्यार्थी होते. अमेरिकी विद्यापीठातील अतिथी प्राध्यापक आणि जगभरातील नामांकित असे गणितज्ञ असे लोक तिच्यामध्ये होते. रिनॉल्ड म्हणजे नामांकित, मॅथमॅटिशियन्स म्हणजे गणितज्ञ त्या ग्रुपमध्ये होते. आणि त्या लोकांच्या संपर्कात आपले लेखक आले होते. आय वॉज इन्स्टंटेनियसली अट्रॅक्टेड टू धिस ग्रुप, मी तत्काळ त्या ग्रुपकडे आकर्षित झालो. दिस फ्रेंडशिप हॅड अ लास्टिंग इम्पॅक्ट ऑन माय लाईफ. ओके, या मैत्रीचा माझ्या आयुष्यावर कायमचा प्रभाव पडला. ओके, अंटिल दॅट टाईम आय यूज टू कन्सिडर माय सेल्फ सम वॉट इंटेलिजंट. ओके, तोपर्यंत मी स्वतःला थोडाफार जास्त हुशार समजत होतो. हावेवर, परंतु आफ्टर आय मेट माय फ्रेंड्स इन अवर ग्रुप आय केम टू नो वॉट रिअल ब्रिलियन्स मीट अँड आय रिअलाइज वेअर आय स्टूड. या ग्रुपमध्ये
या ग्रुपमधील माझ्या मित्रांना भेटल्यानंतर खरी बुद्धिमत्ता, रिअल इंटेलिजन्स काय आहे, रिअल ब्रिलियन्स काय आहे ते मला कळालं. खरी बुद्धिमत्ता म्हणजे काय आणि माझं स्थान कुठे आहे हे माझ्या लक्षात आलं. आय वॉज ॲक्च्युली also very lucky that I came in contact with great people on global scale early in my life. मी खूप लकी आहे किंवा मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी सुरुवातीच्या काळात, आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात या जागतिक स्तरावरील जे मोठे असे लौकिक मिळवलेले लोक आहेत त्यांच्या संपर्कात आलो होतो. लेटर इन माय लाईफ वेन मिस्टर नारायण मूर्ती लेफ्ट पटनी टू स्टार्ट इन्फोसिस, आय स्टार्टेड हेडिंग पटनी सॉफ्टवेअर डिव्हिजन ऑक्युपाईंग सेम चेअर. जेव्हा श्री नारायण मूर्ती यांनी इन्फोसिस सुरू करण्यासाठी पटनी सोडलं तेव्हा त्याच खुर्चीवर बसून मी पटनीचा सॉफ्टवेअर विभाग प्रमुख म्हणून किंवा मग हेड म्हणून काम बघितलं होतं. माय हेड ऑफिस वॉज इन कॅम्ब्रिज, मॅसेच्युसेट्स, USA, व्हेरी नियर टू बोस्टन. आता माझं जे मुख्यालय होतं अमेरिकेतील बोस्टनजवळील कॅम्ब्रिज, मॅसेच्युसेट्समध्ये होतं. ओके. इट वॉज इन फॅक्ट द ॲडजस्टंट बिल्डिंग टू MIT इन अमेरिका. खरं तर ती इमारत ही अमेरिकेतल्या MITला लागूनच होती. आय हॅड टू विजिट द USA एव्हरी फ्यू मंथ्स इन दोज डेज. ओके. त्या काळी मला दर काही महिन्यांनी अमेरिकेला जावं लागत होतं. आय यूज टू विजिट MIT ड्युरिंग लंच टाईम टू मीट माय फ्रेंड्स. ओके. मी जेवणाच्या वेळी मित्रांना भेटायला MITमध्ये जात होतो. There one could see a couple of Nobel laureates at the dining table. तेथे त्या जेवणाच्या टेबलवर 1-2 नोबेल पुरस्कार विजेते बसलेले दिसत होते. If you walked for an hour from there, you could reach Harvard Square near Harvard University. तेथून तासभर चालत गेलं तर तुम्ही हार्वर्ड विद्यापीठाजवळील हार्वर्ड स्क्वेअरपर्यंत पोहोचू शकता. I used to visit both of these universities and could talk to a number of Nobel laureates. मी या दोन्ही विद्यापीठांना भेट देत असे त्यामुळे तिथल्या अनेक नोबेल पुरस्कार विजेत्यांशी मी बोलू शकलो. ड्युरिंग दीज years I travel a lot to US, Europe, Japan and Australia and could meet a number of great thinkers and management gurus such as Alvin Toffler, Peter Drucker, C.K. Prahalad, Tom Peters, or great technologists such as Vincent Cerf, who designed TCP/IP, which is the basic protocol of internet. इथे लेखक काय म्हणतोय की आय यूज टू त्या दोन्ही युनिव्हर्सिटीला ते भेटत होते आणि बरेचसे जे नोबेल प्राईज विजेते आहेत त्यांना भेटत होते ती त्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन. आणि या काही वर्षांमध्ये ते कुठे फिरले, US, युरोप, जपान आणि ऑस्ट्रेलियाला फिरले. अँड कुड मीट नंबर ऑफ ग्रेट थिंकर्स, आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नंबर ऑफ थिंकर्स आहेत. ओके. या पूर्ण वर्षांमध्ये या प्रवासामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे थिंकर्स, थोर विचारवंत ज्याला आपण म्हणतो किंवा मॅनेजमेंट गुरुज त्यांना ते भेटले. त्यामध्ये कोणाला ते भेटले, ॲल्विन टॉफलर, त्यानंतर पीटर ड्रकर, C.K. प्रल्हाद असतील, टॉम पीटर्स यांना भेटले किंवा मग व्हिन्सेंट सर्फ हे जे की महान असे तंत्रज्ञ आहेत, ग्रेट टेक्नॉलॉजिस्ट आहेत त्यांना ते भेटले. त्यामध्ये कोण तर व्हिन्सेंट सर्फ ज्यांनी काय डिझाईन केलं तर TCP/IP प्रोटोकॉल हा डिझाईन केला. खूप महत्त्वाचा तो प्रोटोकॉल आहे इंटरनेट क्षेत्रातील. तर त्यांनी तो बनवला. TCP म्हणजे काय, ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल, आणि IP म्हणजे इंटरनेट प्रोटोकॉल त्यांनी बनवला. ऑल दिस डिस्कशन्स विथ दिस ग्रेट ब्रॉडन माय हॉरिझॉन. या सर्व जे काही थोर लोक होती त्यांच्यासोबतच्या चर्चेमुळे माझं क्षितिज हे विस्तारलं गेलं होतं. ब्रॉडन म्हणजे विस्तारणे, हॉरिझॉन म्हणजे क्षितिज. अँड माय एम्स अँड वर्ल्ड व्ह्यू बिकेम ग्लोबल. आणि माझे जे ध्येय आणि जगाकडे पाहण्याची दृष्टी आहे ती वैश्विक बनली होती. इट टॉट मी ह्युमिलिटी, याने मला विनम्रता शिकवली. आणि मेड मी रिअलाइज दॅट आय हॅड टू अचीव अ लॉट इन माय लाईफ. आणि आयुष्यात अजून बरंच काही साध्य करायचं याची मला जाणीव करून दिली. द लेसन इन ह्युमिलिटी अँड हार्ड वर्क ॲज वेल ॲज पॅशन फॉर एक्सलन्स वॉज गोइंग टू प्ले अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल अँड वायटल रोल इन माय लाईफ. विनम्रता, ह्युमिलिटी, हार्डवर्क, कठोर परिश्रम, त्याचबरोबर उत्कृष्टतेचा ध्यास या धड्याने माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आणि आवश्यक भूमिका बजावली. कमिंग बॅक टू माय ग्रुप्स इन IIT, माय फ्रेंड्स वर नॉट ओनली मोर इंटेलिजंट दॅन मी बट दे वर व्हेरी वेल रीड. ओके. IITमधील माझ्या ग्रुपबद्दल सांगायचं तर माझे जे मित्र होते ते सर्वजण माझ्यापेक्षा जास्त हुशारच नव्हते तर ते बहुश्रुतसुद्धा होते. दे हॅड इंटरेस्ट
इन ऑल द सब्जेक्ट्स लाईक सायन्स टेक्नॉलॉजी. त्यांचा सर्वांचा जो म्हणजे ते जे मित्र होते त्यांचा विशेष रस कशामध्ये होता तर सायन्स विज्ञान, त्यानंतर तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी, सोशियोलॉजी म्हणजे समाजशास्त्र, सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र, इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान, अँथ्रोपॉलॉजी मीन्स मानववंशशास्त्र, आर्किओलॉजी मीन्स पुरातत्वशास्त्र, पॉलिटिकल सायन्स मीन्स राज्यशास्त्र या विषयामध्ये त्यांचा विशेष रस होता. या सर्व विषयामध्ये त्यांचा रस होता. Our group was interested in all these branches apart from all the fine arts, okay, such as music, literature, painting. याशिवाय संगीत, साहित्य, चित्रकला यासारख्या सर्व ललित कलांमध्येही आमच्या ग्रुपची रुची होती. In short, our group was interested in almost anything under the sun and which concern human life and existence. थोडक्यात सांगायचं झाल्यास काय तर आमचा जो ग्रुप होता त्यांचा जगात अस्तित्वात असलेल्या सर्व गोष्टींबद्दल त्यांची काय होती, त्या आमच्या ग्रुपला काय होती तर इंटरेस्ट होता किंवा मग आवड होती. आय वॉज इमिजिएटली अट्रॅक्टेड टू द ग्रुप अँड डेव्हलप्ड इमेन्स अँड डीप इंटरेस्ट इन ऑल दीज ब्रांचेस ऑफ नॉलेज. ओके, मी क्षणात या ग्रुपकडे I was immediately attracted to the group and developed immense and deep interest in all these branches of knowledge. एका क्षणात या ग्रुपकडे आकर्षित झालो आणि ज्ञानाच्या सर्व शाखा आहे त्या शाखांबद्दल मला प्रचंड आणि सखोल अशी रुची निर्माण झाली. None of these subjects were part of our curriculum at IIT, but again I never studied for scoring marks in any examination. यापैकी कोणताही विषय IIT-मधील आमच्या अभ्यासक्रमाचा भाग नव्हता, परंतु मी कोणत्याही परीक्षेचा अभ्यास फक्त गुण मिळवण्यासाठी केला नाही. Here was a sea of knowledge in front of me which I thought was necessary to pass the examination of life, which was far more important than just passing IIT examination. माझ्या मते माझ्यासमोर जो ज्ञानाचा सागर होता तो केवळ IIT परीक्षा उत्तीर्ण होण्यापेक्षा जीवनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी मला जास्त आवश्यक वाटत होता. आय थॉट इट वॉज नेसेसरी. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बिकम अ मास्टर ऑर अन एक्सपर्ट इन ऑल दीज सब्जेक्ट्स. या सर्व विषयांमध्ये मास्टर किंवा तज्ज्ञ होणं फार कठीण आहे. बट इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर मी टू अंडरस्टँड ॲट लीस्ट द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ मोस्ट ऑफ दीज सब्जेक्ट्स. परंतु या बहुतेक विषयांची किमान मूलभूत तत्त्वे समजून घेणं मला खूप महत्त्वाची वाटले. आता कुठले सब्जेक्ट जे मी तुम्हाला अगोदर सांगितले त्या सर्व सब्जेक्टबद्दल त्या लेखकाला जाणून घ्यायचं होतं, बरं हे लक्षात घ्या. मग त्यामध्ये सायन्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, म्युझिक असेल, आहे की नाही, ड्रॉइंग असेल, हे सर्व सब्जेक्टबद्दल माहिती दिलेली आहे. एनी ऑफ अस कुड इझिली टॉप द GRE एक्झामिनेशन अँड मायग्रेट टू द US. आता GRE एक्झामचा लॉंग फॉर्म काय होतं तर ग्रॅज्युएट रेकॉर्ड एक्झाम. आमच्यापैकी कोणीही काय तर GRE एक्झाम पास होऊन काय होऊ शकत होतं तर अमेरिकेमध्ये सहज काय होऊ शकत होतं, स्थायिक होऊ शकलो असतो आमच्यापैकी कुणीही. हाऊएव्हर दॅट थॉट नेवर एव्हर टच अवर माइंड. परंतु असा विचार आमच्या कोणाच्या मनात आला नाही. टू अंडरस्टँड द वर्ल्ड अँड हाऊ इट वर्क्स अँड सर्विंग इंडिया अँड हर पीपल वॉज फार मोर इम्पॉर्टंट टू अस. ओके, हे जग आणि त्यांचं कार्य समजून घेणं आणि भारत आणि भारताची सेवा करणं हे आमच्यासाठी अधिक महत्त्वाचं होतं. देअरफोर म्हणूनच आय प्लंज इन टू ऑल दीज ब्रांचेस ऑफ नॉलेज. त्यामुळेच मी या सर्व ज्ञानाच्या शाखांमध्ये स्वतःला झोकून दिलं किंवा उडी घेतली, डायव्ड इन ज्याला आपण म्हणतो, यामध्ये झोकून दिलं स्वतःला या सर्वांच्या या ज्ञानाच्या शाखांमध्ये. इट वॉज अ पिरियड ऑफ रेनेन्सा फॉर मी. हा जो काळ होता तो माझ्यासाठी पुनरुज्जीवनाचा किंवा पुनर्जागृतीचा काळ होता. वी यूज टू डिस्कस अबाउट रिलेटिव्हिटी, बिग बँग, aesthetics, literature, philosophy, economics and many other subjects every day until late into the nights. आम्ही दररोज रात्री उशिरापर्यंत रिलेटिव्हिटी, सापेक्षता असेल, बिग बँग थिअरी, बिग बँग आणि सौंदर्यशास्त्र, साहित्य, तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र या सर्व विषयावर आम्ही चर्चा करत होतो. माय कबर्ड वॉज फुल ऑफ बुक्स ऑन अ व्हरायटी ऑफ टॉपिक्स. ओके, माझं जे कपाट होतं ते पूर्ण विविध विषयांच्या पुस्तकांनी भरलेलं होतं.
It is only because of the human curiosity that we have been able to make such a great progress in science and technology and social sciences. फक्त काय तर मानवी जी उत्सुकता आहे त्यामुळेच आपण विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामाजिक विज्ञानात इतकी अफाट प्रगती करू शकलो आहोत, असं लेखक म्हणतोय. आय हॅव अ नंबर ऑफ लिमिटेशन्स. मला अनेक अशा मर्यादा आहेत, माझ्यामध्ये अनेक अशा मर्यादा आहेत. But one thing I am proud is that the curiosity, humility and humanity that is concern for our fellow human being. परंतु एक गोष्टीचा मला अभिमान वाटतो, तो म्हणजे काय तर माझ्याकडे असलेलं कुतूहल, क्युरिओसिटी, विनम्रता आणि मानवता. ओके, याबद्दल मला काय तर अभिमान वाटतो. कन्सर्न फॉर आवर फेलो ह्युमन बिईंग. आय लर्न दिस व्हॅल्यूज ड्युरिंग माय IIT डेज. आणि ह्या सर्व गोष्टी मी कधी शिकलो तर माझे जे काही IITचे दिवस होते त्यामध्ये मी ही मूल्य शिकलो. आय ऑल्सो बिकेम अ फर्म बिलीव इन रॅशनलिझम अँड इक्वॅलिटी फॉर ऑल द कास्ट, क्रीड्स, रेस, जेंडर्स अँड रिलिजन्स. त्या जोडीला या मूल्यांबरोबर सर्व जाती, पंथ, वंश, लिंग आणि धर्म यांच्यातील रॅशनलिझम म्हणजे काय तर बुद्धी, प्रामाण्यवाद आणि समानता यावर माझा ठाम विश्वास बसला. इक्वॅलिटी, या सर्व सगळ्या गोष्टी एकच आहेत किंवा इक्वल आहेत याच्यावर माझा पूर्ण विश्वास बसला. आय स्टार्टेड ट्रीटिंग नेचर ॲज गॉड अँड ह्युमॅनिटी ॲज रिलिजन. मी निसर्गाला देव आणि मानवतेला धर्म मानू लागलो. आय पास फ्रॉम IIT मधून उत्तीर्ण झाल्यानंतर joined a non-violent social movement for tribals with सर्वोदया. पास झाल्यानंतर सर्वोदय या आदिवासींसाठी असलेल्या एका अहिंसक सामाजिक चळवळीत मी सामील झालो. पार्टिसिपेटेड इन अ पीसफुल सत्याग्रह. एक अहिंसक अशी ती एक सत्याग्रह होता, त्यामध्ये मी सहभागी झालो. वेंट टू जेल फॉर 10 days. 10 दिवसासाठी मी तुरुंगात गेलो. केम बॅक टू मुंबईला परत आलो. वॉज जॉबलेस फॉर अ वाईल. काही काळ मी बेकार होतो. त्यानंतर काय, वर्क फॉर ₹125 पर मंथ टू सुपरवाइज वर्कर्स ॲट नाईट शिफ्ट इन मेकॅनिकल वर्कशॉप. मेकॅनिकल वर्कशॉपमध्ये ₹125 महिना पगारावर मी काय तर सुपरवायझर म्हणजे रात्रपाळीच्या कामगारांची देखरेखीचं काम केलं. चेंज 13 हाऊसेस इन मुंबईत 13 घरं बदलली. अँड फायनली सेटल ऑन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲज माय करिअर. आणि शेवटी माहिती तंत्रज्ञान या माझ्या करिअरमध्ये मी स्थिरावलो. आय स्पेंड 32 years इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. जवळपास 32 वर्ष मी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या क्षेत्रात काम केलं. आउट ऑफ विच आय वॉज अ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर और MD और द सॉफ्टवेअर हेड फॉर 23 years फॉर लार्ज ग्लोबल मल्टीनॅशनल सॉफ्टवेअर कंपनीज. जे मोठमोठ्या अशा मल्टीनॅशनल बहुराष्ट्रीय सॉफ्टवेअर कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये मी जवळपास 23 वर्ष काय केलं तर मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा मग कार्यकारी संचालक किंवा मग सॉफ्टवेअर प्रमुख म्हणून कार्यरत होतो. आणि अशा प्रोफेशनल सॉफ्टवेअर कंपन्या, मल्टीनॅशनल सॉफ्टवेअर कंपन्या ज्यांचे ऑफिसेस त्यांचे 6 ऑफिसेस US मध्ये, 3 ऑफिसेस युरोपमध्ये, 1 ऑफिस जपानमध्ये आणि 1 ऑफिस ऑस्ट्रेलियामध्ये होतं. आय हॅड टू ट्रॅव्हल ऑल ओव्हर द ग्लोब अराउंड 150 times फॉर बिझनेसेस. जवळपास व्यवसायासाठी मला जवळपास किमान 150 वेळा हा जगभर प्रवास करावा लागत असे. ड्युरिंग दिस पिरियड आय हॅड ऑल्सो रिटन 4 books विथ 500 to 700 pages each on information technology published by Tata McGraw-Hill and then translated into Chinese for global distribution. आणि या काळातच मी काय केलं तर माहिती तंत्रज्ञान या विषयावर जवळ प्रत्येकी 500 ते 700 पानांची 4 पुस्तकं लिहिली आणि ज्याला पब्लिश करण्याचं काम केलं टाटा मॅग्रा हिल्स या पब्लिकेशनने. आणि त्यानंतर त्याला चायनीज भाषेमध्ये ट्रान्सलेट करायला गेलं फॉर कशासाठी तर ग्लोबल डिस्ट्रीब्युशन. ओके, म्हणजे त्याचा ग्लोबल वितरणासाठी त्याला चीनी भाषेत अनुवादित केलं गेलं. आय हॅड अ लॉट ऑफ थिंग्स वेन आय वॉज रनिंग दीज लार्ज कंपनीज. या मोठ्या कंपन्या चालवत असताना आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो. द फर्स्ट वन वॉज द इम्पॉर्टन्स ऑफ टीमवर्क. सर्वात पहिलं म्हणजे काय तर सांघिक काम, टीमवर्कचं महत्त्व मी जाणलं. इन टुडेज वर्ल्ड, आजच्या काळामध्ये नथिंग इज इम्पॉसिबल विदाऊट टीमवर्क. आजच्या काळामध्ये टीमवर्कशिवाय काही करणं काही शक्य नाही. यू कॅन नॉट बी सक्सेसफुल इफ यू आर अ लोनर ऑर ॲन इगोइस्टिक पर्सन. ओके, एकटं किंवा अहंकारी व्यक्ती म्हणून यशस्वी होऊ सध्याच्या काळात यशस्वी होणं शक्य नाही, एकटं राहून किंवा मग अहंकारी व्यक्ती होऊन.
सेकंडली दुसरी गोष्ट ते काय शिकले ते सांगतायत, यू नीड टू लीड फ्रॉम द फ्रंट बाय सेटिंग अ गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ युअर स्टाफ. दुसरं म्हणजे काय तर आपल्या कृतीतून कर्मचाऱ्यांसमोर चांगलं उदाहरण ठेवून तुम्हाला सर्वांना पुढे घेऊन जाणं आवश्यक असतं. थर्ड वॉज दॅट, तिसरं म्हणजे काय तर यू नीड टू ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स अँड युअर कलिग्स ॲज फ्रेंड. तुमचे जे सबऑर्डिनेट्स आहेत म्हणजे तुमच्या हाताखाली जे काम करणार आहेत किंवा मग तुमचे सहकारी आहेत त्यांच्यासोबत तुम्ही काय कसं वागलं पाहिजे तर मित्रत्वाने वागणं आवश्यक आहे. आय मेड फ्यू मिस्टेक्स, मी काही चुका केल्यात, बट लर्न अ लॉट अबाउट मोटिवेशन, परंतु मी बरंच काही शिकलो. कशासाठी तर प्रेरणा देण्यासंदर्भात. बिईंग अ गुड लिसनर, एक चांगला श्रोता बनणं. टार्गेट सेटिंग, काय करणं तर लक्ष ठरवणं. अँड द आर्ट ऑफ डेलिगेशन, आणि काय करणं तर काम सोपवणं. या बाबतीत मी बऱ्याचशा गोष्टी शिकलो. विच फॉर्म सच अन इम्पॉर्टंट पार्ट ऑफ टुडेज मॅनेजमेंट, आणि या ज्या काही 4 गोष्टी आहेत या काय तर आजच्या काळातील महत्त्वाच्या काय तर आपण काय शकतो व्यवस्थापनाच्या त्या अंग आहेत. कुठल्या 4 गोष्टी तर मोटिवेशन देणं, एक चांगला लिस्नर असणं, टार्गेट सेट करणं, त्याचबरोबर काम सोपवणं. या सगळ्या गोष्टी मी शिकलो होतो. बऱ्याचशा चुकासुद्धा माझ्याकडून झाल्यात असं इथे लेखक मान्य करतो आहे. आफ्टर वर्किंग फॉर ऑल दीज सॉफ्टवेअर कंपनीज फॉर सो मेनी इयर्स आय वॉन्टेड टू रिटर्न माय फर्स्ट लव, दॅट इज टू रीड अँड राईट ऑन व्हेरियस सब्जेक्ट्स कन्सर्निंग ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स. या सर्व सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये बरेच वर्ष काम केल्यानंतर आय वॉन्टेड टू रिटर्न माय फर्स्ट लव, मला असं वाटलं की माझ्या पहिल्या प्रेमाकडे म्हणजेच मानवी जीवन आणि अस्तित्व यांच्याशी संबंधित अनेक विषयांबद्दल वाचन आणि लेखन करण्याकडे मला वळायचं होतं, ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्सकडे. देअरफोर त्यासाठी आय गेव अप 2 ऑफर्स ऑफ अराउंड 3 करोड रुपीज पर ॲनम टू बिकम अ रायटर. ओके, त्यासाठीच म्हणजे रायटर बनण्यासाठी वार्षिक जवळपास काय तर सुमारे 3 कोटी रुपयांच्या 2 ऑफर सोडून मी काय झालो तर लेखक झालो. दिस इज हाऊ माय सेकंड इनिंग ॲज अ रायटर इन मराठी बिगन. आणि अशा प्रकारे अशा रीतीने मराठीत लेखक म्हणून माझा दुसरा पर्व सुरू झालं. आफ्टर दिस आय हॅव रिटन अबाउट 34 बुक्स इन मराठी. जवळपास 34 पुस्तक मी मराठीत लिहिली. मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स, आणि बऱ्याचशी जी काय ते बेस्ट सेलर म्हणजेच सर्वाधिक विक्री त्यांची झाली. विथ 10 of thousands of copies sold each for each. प्रत्येकी त्यांच्या काय तर लाखो प्रती विकल्या गेल्या. हावेवर अर्थात इट इज नॉट द सेल्स or the money that is important to me as much as the fact that these books have brought about very good change in the lives of thousands of readers. आता याचा अर्थ असा नाही की या पुस्तकांची विक्री किंवा त्यातून मिळणाऱ्या पैशांपेक्षा म्हणजे पैसे मिळाले ही गोष्ट ते महत्त्वाची नाही, तर काय तर या पुस्तकांच्या विक्रीतून किंवा त्यातून मिळणाऱ्या पैशांपेक्षा ही जी पुस्तकं आहे हजारो वाचकांच्या आयुष्यात खूप चांगले बदल त्या पुस्तकांनी घडवून आणले आहेत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट लेखकासाठी आहे. आफ्टर रीडिंग माय ऑटोबायोग्राफी मुसाफिर अँड अ बुक ऑन सायकोलॉजी मनात आता काय त्यांनी जे आत्मचरित्र लिहिलं ते म्हणजे मुसाफिर आणि मानसशास्त्रावरील जे पुस्तक आहे मनात, या पुस्तकांनी काय केलं तर हंड्रेड्स हॅव कम आउट ऑफ डिप्रेशन. जवळपास शेकडो लोकांना काय केलं तर नैराश्यातून त्यांनी बाहेर आणण्याचं काम केलं या दोन्ही पुस्तकांनी. अँड मोर दॅन अ डझन हॅव गिवन अप थॉट्स ऑफ कमिटिंग सुसाईड अँड डिसाईड टू स्टार्ट ऑल फ्रेश. आणि जवळपास डझनभर लोकांनी काय केलं तर आत्महत्या करण्याचा विचार सोडून नव्याने आयुष्य सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा प्रकारे 2 पुस्तकं ऑटोबायोग्राफी मुसाफिर आणि मनात ही सायकोलॉजी बेस्ड जी पुस्तकं आहे यांनी ही बदल घडवून आणले आहेत. देअर आर हंड्रेड्स who tell me that they understood the theory of relativity or Big Bang after reading my books on science की मेगार. आणि बरेचसे असे लोक आहेत ओके, म्हणजे ज्यांनी काही शेकडो असे लोक आहेत त्यांना सांगितलं की त्यांचा जो थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीचा सिद्धांत आहे किंवा मग बिग बँग आहे ह्या गोष्टी त्यांना चांगल्या कळाल्या. कशामुळे तर किमॅगार हे जे सायन्स बेस्ड पुस्तक त्यांनी लिहिलं त्यातून त्यांना ते चांगल्या प्रकारे समजलं थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी काय आहे आणि त्याचबरोबर काय सांगता येईल तर बिग बँग कन्सेप्ट काय आहे ती चांगली त्यांना वाचकांना समजलेली आहे. माय बुक बोर्डरूम ऑन मॅनेजमेंट हॅज क्रिएटेड ॲटलिस्ट 20 सक्सेसफुल एंटरप्रेनर्स. आणि त्यांनी जे व्यवस्थापनावर लिहिलेलं बोर्डरूम हे पुस्तक आहे, या पुस्तकाने किमान 20 यशस्वी उद्योजक तयार केलेले आहेत. Then there are hundreds who tell me that
दे नाव कॅन अंडरस्टँड इकॉनॉमिक्स टाईम ऑर NDTV प्रोफाईल आफ्टर रीडिंग माय बुक ऑन इकॉनॉमिक्स, ज्याचं नाव आहे अर्थात. ओके, त्यांनी जी पुस्तक लिहिले अर्थात, या अर्थशास्त्रावरील जे अर्थात हे पुस्तक आहे, हे पुस्तक वाचल्यानंतर इकॉनॉमिक टाइम्स किंवा मग NDTV प्रॉफिट हे त्यांना आता चांगलं समजू लागलेलं आहे, असं बरेचसे लोक त्यांना सांगतात. पुस्तकाचं नाव अर्थात आहे, जे इकॉनॉमिक्स बेस आहे. मेनी हॅव टर्न टू मॅथमॅटिक्स आफ्टर रीडिंग माय बुक ऑन मॅथमॅटिक्स, गणिती. आणि त्यांनी जी की गणिती या हे जे पुस्तक लिहिलं आहे गणितावरील, या पुस्तकामुळे बरेच जण गणिताकडे वळालेले आहे किंवा त्यांचं इंटरेस्ट त्यामध्ये निर्माण झालेला आहे. द सेम इज ट्रू अबाउट माय बुक ऑन इंडियन म्युझिक, नादवेद. ओके, जे की भारतीय संगीतावरील पुस्तक त्यांचं आहे नादवेद. इंग्लिश लिटरेचरचं आहे झपूर्झा. ओके, पेंटिंगचं आहे कॅनव्हास. त्यानंतर वेस्टर्न फिल्मचं आहे लाईमलाईट अँड वेस्टर्न म्युझिक सिम्फॉनी और बुक्स सच ॲज जीनियस सिरीज, रक्त और विटॅमिन्स और अनर्थ. ओके, यासारख्या पुस्तकांबाबतही अशा गोष्टी घडल्या आहेत. इट इज these reactions of thousands of readers and the feeling that I am touching the hearts of thousands if not lakhs of my readers that keep me going. आता हजारो वाचकांच्या अशा प्रतिक्रियांमुळे आणि लाखो नव्हे तर किमान हजारो लोकांच्या मनाला मी स्पर्श करत आहे. या भावनेतून मला पुढे जात राहण्याची स्फूर्ती मिळते, असं लेखक इथे म्हणत आहे. वाय ॲम आय टेलिंग यू माय स्टोरी, मी तुम्हाला माझी कथा का सांगत आहे. वेन आय लुक बॅक, जेव्हा मी मागे वळून बघतो, देअर आर अ नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज दॅट आय चेरिश अँड कीप लर्निंग अबाउट इवन टुडे. जेव्हा मी मागे वळून बघतो तेव्हा शिकलेले अनेक धडे आणि मूल्ये मी मनात आजही जपून ठेवलेले आहेत आणि आजही शिकत आहे. सम ऑफ दीज आर, त्यापैकी काही म्हणजेच थर्स्ट फॉर नॉलेज, ज्ञानाची आस, क्युरियोसिटी, कुतूहल, ह्युमिलिटी, विनम्रता, ह्युमॅनिटी, मानवता, रॅशनॅलिटी, तर्कसंगतता, ज्याला आपण विवेकबुद्धी असं म्हणतो, इक्वॅलिटी, समानता, टीमवर्क, सांघिक कार्य, क्वेस्ट फॉर एक्सलन्स, उत्कृष्टतेचा शोध, नेवर से डाय, कधी हार न मानण्याची वृत्ती, थिंकिंग बिग, उच्च विचार, या सगळ्या गोष्टी मी काय करत आहे तर आजसुद्धा सोबत घेऊन चालत आहे, असं अच्युत गोडबोले त्यांच्या या पाठामध्ये आपल्याला सांगत आहेत. आय होप तुम्हाला हा चॅप्टर समजलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ब्रेन स्ट्रोमिंगची लिंक दिसेल. ब्रेन स्ट्रोमिंग आणि आईस ब्रेकर्स आणि मार्जिन क्वेश्चन्स आहेत, त्याच्यासाठी एक मी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. त्यावर जाऊन तुम्ही ब्रेन स्ट्रोमिंग असेल, आईस ब्रेकर असेल किंवा मग इतर क्वेश्चन्स असतील ते चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.